मृणाली ताई आहेत, या आमच्याकडे टू व्हीलर शिकण्यासाठी जॉईन केलेलं आहेत आणि आज त्यांचा लास्ट दिवस आहे, तर त्यांचं एक्सपिरियन्स जाणून घेऊया. हाय, माझं नाव मृणाली. मला फर्स्ट दिवशी तर काहीच येत नव्हतं, काही म्हणजे काहीच येत नव्हतं. साधा हँडल पकडायला येत नव्हतं. पण आज माझा 10वा दिवस आहे. 1-2 दिवसात मी थोडीशी म्हणजे थोडी कवर झाले, पण आज माझा 10वा दिवस आहे आणि मी परफेक्ट टू व्हीलर चालू शकते. थँक्यू.